आज आपण उन्हाळ्यासाठी थंडगार असं शरीराला थंडावा देणारं कैरीचं पन्ह बनवणार आहोत। चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। येथे कैरी मी कुकरला उकडून घेतलेली आहे। येथे मी अर्ध्याच कैरीचा वापर केलेला आहे, कारण की ही कैरी खूप मोठी होती। अर्ध्या कैरीची मी चटणी बनवली होती आणि अर्धी कैरी मी कुकरला अशी शिजवून घेतलेली आहे। तर येथे आता आपण कैरीचा असा हाताने पल्प काढून घ्यायचा आहे आणि त्यातलं सालही आपण पिळून ते काढून फेकून द्यायचं आहे। येथे पल्प मी काढून घेतलेला आहे, तो आपण एका ज्युसरच्या भांड्यामध्ये घेऊयात आणि त्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालूयात। पाणी खूप पण मिक्सरचं भांडं भरून घालायचं नाही, कारण की ते फिरवताना बाहेर येऊ शकतं। एक वाटी गूळ आपण इथे फोडून घेतलेला आहे। रेग्युलर साईजचीच ही वाटी आहे, तो आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊयात। अगदी झटपट आपण हे कैरीचं पन्ह बनवणार आहोत, कारण गूळ आपण दरवेळेस विरघळून घेतो, त्या गोष्टीला खूप वेळ लागतो। आता हे मिश्रण आपण मिक्सरमध्ये असं फिरवून घ्यायचं आहे। त्यानंतर एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे फिरवून घेतलेलं मिक्सर घालूया। फिरवल्यानंतर यामध्ये गूळ असल्यामुळे अशा पद्धतीने फेस आलेला आहे, पण थोड्या वेळाने तो कमी होतो। येथे गुळाचे खडे थोडेसे राहिलेले आहेत, त्यामध्ये तुम्ही पाणी टाकून नंतर ते मिश्रण यामध्ये ॲड करू शकता। यामध्ये आता आपल्याला पाणी ॲड करायचं आहे लागेल त्या प्रमाणामध्ये। कैरीच्या आंबटपणानुसार पाण्याचा वापर करावा। ही कैरी जास्त आंबटही नाही, त्यामुळे एवढ्या कैरीमध्ये साधारण 5 ते 6 ग्लास आपले तयार होणार आहेत। यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे। 1 चमचा मी साधा मीठ येथे वापरलेला आहे आणि अर्धा चमचा आपण काळ्या मिठाचा वापर करूया। काळा मीठ वापरल्यामुळे पन्ह्याला चवही खूप छान येणार आहे। तुम्ही हवं तर पूर्णही काळ्या मिठाचा वापर करू शकता। येथे पाहू शकता फेस आता हळूहळू कमी होत आलेला आहे। आता यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत, तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे 1 चमचा जलजीरा मसाला। यामुळेही आपल्या पन्ह्याला चव खूप छान येणार आहे। तुमच्याकडे जलजीरा मसाला नसेल तर तुम्ही जिरेपूडही घालू शकता, त्यामुळे शरीराला थंडावा मिळण्यास मदत होईल। आणि थोडीशी मी येथे विलायची पण वापरत आहे। विलायची तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण ती शरीराला थंडच असते, त्यामुळे आपण येथे वापर केलेला आहे। थोडंसं टेस्ट करून पाहते। पण तुम्हाला आंबट वाटत असेल तर थोडंसं पाणी ॲड करू शकता आणि मिठाचं प्रमाण कमी वाटत असेल तर तेही तुम्ही ॲड करू शकता। आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे, ते आपल्याला एका चाळणीने चाळून घ्यायचं आहे, कारण की त्यामध्ये जो पल्प आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे। तर येथे पीठ चाळायची चाळणी मी घेतलेली आहे। अशा पद्धतीने गाळून घेतल्यामुळे हा जो पल्प राहतो तो फेकून न देता तुम्ही आमटीमध्ये, सांबरमध्ये, डाळ शिजवताना वापरू शकता। तर अशा पद्धतीने वापर करू शकता ह्या पल्पचाही तुम्ही। आणि यामध्ये आता मी थोडीशी मिरेपूड घातली आहे। मिरे तसे तर उष्ण असतात, पण पोटातील गॅसेस कमी होण्यासाठी ते मदत करतात, त्यामुळे थोडीशी तरी मिरेपूड येथे घालावी आणि त्यामुळे चवही आपल्या पन्ह्याला छान येणार आहे। आता हे आपण सर्व करूया। तर येथे जवळपास 5 ते 6 ग्लास आपलं हे कैरीचं मस्त पन्ह तयार झालेलं आहे। पण अजून एक गोष्ट त्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे। तर येथे 4 ग्लासमध्ये मी सर्व केलेलं आहे आणि थोडंसं पन्ह उरलेलं आहे, ते मी फ्रीजमध्ये ठेवून टाकत आहे। यामध्ये आता आपल्याला ॲड करायचं आहे आईस क्यूब्स, म्हणजे आपलं हे पन्ह मस्त थंडगार होईल। आईस टाकायच्या ऐवजी तुम्ही फ्रीजमध्ये थोड्या वेळ हे पन्ह तयार करून ठेवलं तरीही चालू शकतं, जसं तुम्हाला आवडेल तसं करू शकता। मग आजचं हे कैरीचं पन्ह तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय।